साहित्य आहे अर्धा किलो बीट, अर्धा किलो अंजीर, हे केशरची पावडर घेतलेली आहे मी, तुम्ही केशर घेतले तरी चालेल सा, 200 ग्रॅम साखर, 200 ग्रॅम खवा, मीठ, वेलची पावडर, बदाम, काजू, बेदाणे आणि पिस्ता। तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मी बीट स्वच्छ धुवून घेतलेले आणि अंजीरही धुवून एकदम चांगले कोरडे करून घेतलेले आहेत। तर आपण आता बीटाचं देठ वगैरे काढून घेऊया आणि त्याची बीटाची आपण साल नाही काढायची, आपण सालीसकट ते किसून घ्यायचंय। तर साल का काढायची नाही, कारण सालीमध्ये जीवनसत्व भरपूर असते आणि कसं हे ताजे ताजे बीट असल्यामुळे साल काढायची गरज नाही आहे ह्याची, तसंच खिसलं जाईल। जर शिळे बीट असतील तर त्याची मात्र साल काढून घ्यावी लागेल तुम्हाला। हे असं किसून घ्यायचं हे व्यवस्थित। मी छोट्याच किसणीची किसते, कारण ह्याचे होले ते एकदम छोटे आहेत आणि मग ते शिजायलाही बरे पडतात ते छोट्या किसणीनं। तर आमचं आता बीट किसून झालेलं आहे, तर मी आता कढई गॅस पेटवणार आहे, त्याच्यावर कढई तापत ठेवते। तर आता कढई गरम झाल्यावर त्याच्यात तूप टाकते। तूप साधारणतः 4 चमचे तूप पाहिजे ते। चार चमचे तूप टाकले त्याच्यात मी। तर आता त्याच्यात आपण किसलेलं बीट टाकूयात आणि चांगलं परतून घ्यायचंय ते आता। आता ते व्यवस्थित परतून घ्यायचंय। आता मोठा गॅस करून चांगलं जरा पाणी त्याचं शोषेपर्यंत आपण व्यवस्थित परतून घ्यायचंय। साधारणतः हे 5 मिनिटं तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचंय हे। आता त्याच्यात ही 200 ग्रॅम साखर आहे आपण घेतलेली ती टाकूयात। साखर विरघळेपर्यंत परतून घ्यायचंय ते व्यवस्थित। हे बघा आता साखर टाकल्यामुळे ना पाणी सुटलेले, तर आता हे आणखीन 5 मिनिटं असं परतून घ्यायचंय हे अजून। आता गॅस बारीक करून याच्यामध्ये आपल्याला खवा टाकायचा आहे। अशा प्रकारे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता। आता याला चांगलं पाणी सुटलेलं आहे, तर पाणी सुटलेलं आहे तोपर्यंतच आपण त्याच्यामध्ये अंजीर टाकून घेणार आहोत। तर अंजीर अशा पद्धतीने टाकले तरी चालतात किंवा कट करून टाकले तरी चालतात, मी अशाच पद्धतीने टाकते अंजीर। अंजीर सालीसकटच टाकायचं आपल्याला, कारण साल काय ते परतत असताना बरोबर शिजून निघते त्याची साल। हे अंजीर मी सगळे टाकून घेतलेले त्याच्यामध्ये। आता गॅसची फ्लेम मोठी ठेवते आणि ते आता व्यवस्थित परतून घेते। बऱ्याच स्त्रियांमध्ये ना हिमोग्लोबिनचं प्रमाण खूपच कमी असतं, मग त्यांनी कसं म्हणजे बीट शक्यतो हलवा वगैरे तसं काही पदार्थ करून खाण्यापेक्षा कच्चंच खाल्लेलं खूपच चांगलं। पण शक्यतो कसं कच्चं महिला किंवा मुलं वगैरे कसं काही कोण खात नाही, खाऊन कंटाळा आला असेल तर चेंज म्हणून हलवा। बघा कलर किती छान आलाय, मस्त दिसतोय तो, एकदम लाल बुंद। साधारणतः हे पाणी आटेपर्यंत म्हणजे असं घट्टसरपणा येईपर्यंत ते परतायचे। तर अशा पद्धतीने आपला व्यवस्थित परतून झालेला आहे। तर बघा घट्टसर झालेलं आहे हे।
तुम्हाला जर आणखीन घट्ट हवं असेल तर तुम्ही आणखीन थोडा वेळ परतू शकता याला. तर आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. मीठ चवीनुसारच टाकायचं आहे. आता याच्यात मी वेलची पावडर टाकते. छोटा 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आणि वेलची पावडर ते आपण बीटाचा हलवा परतल्यानंतरच टाकून घ्यायचे, कारण त्याचा वास जो असतो ना तर तो राहतो वेलची पावडर. आणि जर आपण आधीच वेलची पावडर टाकली त्याच्यामध्ये तर त्याचा वास राहत नाही. तर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे. तर त्याच्यात केशर पावडर टाकते मी. ही पावडर तुम्हाला ॲमेझॉनवर सुद्धा उपलब्ध होईल. पावडर ही केशर पावडर. केशर पावडर याच्यात दिसणार नाही आपल्याला टाकली तरी, पण ती कारण की त्याचा वास छान येतो केशर पावडरचा, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. आता त्याच्यात बेदाणे टाकून घेऊया आणि बाकीचे ड्रायफ्रूट पण त्याच्यात टाकून घेऊयात. थोडे टाकते मी, थोडे वरती ठेवते वरती टाकण्यासाठी. ड्रायफ्रूट असे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत अशा पद्धतीनं. ड्रायफ्रूटमध्ये ते मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सगळं कट करून घेतलेले ते बारीक. काजू, बदाम, पिस्ता सगळं व्यवस्थित कट करून घेतलेलं होतं. तर आता आपला हलवा तयार झालेला आहे. तर मी तो सर्विंग बाउलमध्ये काढते. डेकोरेटसाठी आपण वरती ड्रायफ्रूट टाकून घेते.